हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू क्रोशे विथ मेधा विजा। आज आपण बघणार आहोत हे ब्युटिफुल क्रोशे मिनी ड्रेस किचन कसे तयार करायचे। हे येलो आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये मी केलेले आहे। इथे लेमन येलो कलर आणि ग्रीन कलर मध्ये दिसते आहे आणि हे केलेले आहे व्हाइट आणि ब्राउन कलर मध्ये। तुम्ही कोणतेही दोन कलर कॉम्बिनेशन्स यूज केले तरी चालतील आणि यासाठी 4 प्लाय 100% ॲक्रेलिक यार्न, वूल, कॉटन किंवा मिल्क कॉटन कोणतीही यार्न यूज केली तरी चालेल आणि त्याला अप्रोप्रिएट असणारं हुक घ्यायचं आहे। चला तर सुरू करूयात आजचे ट्युटोरियल। मी लाईट पिंक कलर आणि मजेंटा कलर मध्ये करणार आहे। 4 प्लाय 100% ॲक्रेलिक यार्न आणि 2.5 mm हुक घेतलेला आहे। ठीक आहे, स्लिप स्टिचने आपल्याला सुरुवात करायची आहे आणि 17 चेन स्टिचेस इथे करायच्या आहेत। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17 नंबरची चेन 1 नंबरच्या चेनला आपण स्लिप स्टिचने जॉइंट करून हा राउंड कंप्लीट करायचा आहे। याप्रमाणे मोठी एक चेन रिंग तयार होईल। बेसिकली ही रिंग म्हणजे नेक पार्ट आहे ड्रेस साठीचा। आता या रिंग मध्ये मला टोटल 32 डबल क्रोशे स्टिचेस करायचे आहेत। सुरुवात आपण करूया चेन 3 ने। ही ट्रीट होईल पहिली डबल क्रोशे आणि आणखीन 31 डबल क्रोशे स्टिचेस या रिंग मध्येच आपल्याला करायचे आहेत। ही 1 2 3 4 ही पहिली सोडून 31 म्हणजे टोटल 32 होतील। हे टोटल 31 मी करून घेतले आणि हे पहिले चेन 3 म्हणजे टोटल 32 झाले। आता पहिल्या ज्या 3 चेन आहेत त्यातल्या थर्ड स्टिच वर मी स्लिप स्टिच करून हा राउंड कंप्लीट करणार आहे। याप्रमाणे आपलं नेकलाइन तयार झाली। आता आपल्याला इथे स्टिचेस वाढवायच्या आहेत, बरोबर। ही नेकलाइन झाल्यानंतर इथे स्टिचेस वाढवायच्या आहेत, तर त्या कुठे वाढवायच्या आणि कशा वाढवायच्या ते आपण बघूयात। चेन 3 ने आपण सुरुवात करूया हा सेकंड राउंड साठी आणि जिथे आता मी चेन 3 केल्या तिथेच मला आणखीन 2 डबल क्रोशे स्टिचेस करायचे आहेत, म्हणजे तो ग्रुप होईल 3 डबल क्रोशेचा। याप्रमाणे आता नेक्स्ट स्टिच मध्ये सुद्धा मला 3 डबल क्रोशे स्टिचेस करायचे आहेत। 1 2 आणि 3। तिसऱ्या चेन मध्ये सुद्धा मला 3 डबल क्रोशे करायचे आहेत। 1 2 आणि 3। चौथ्या स्टिच मध्ये 2 डबल क्रोशेज, 1 आणि 2। आपण वाढवतो आहोत स्टिचेस, बरोबर। थोडं ब्रॉड पाहिजे आपल्याला खाली, तर ते इव्हनली आपण स्टिचेस वाढवतो आहोत। आता हा सेंटर पार्ट येईल, म्हणजे इथला मधला पार्ट। इथे 11 डबल क्रोशे स्टिचेस मला करायचे आहेत। इंडिव्हिज्युअली एका स्टिच मध्ये 1 डबल क्रोशे, याप्रमाणे 11 1 2 टोटल 11 करून घेऊयात। इथे आता आपला सेंटर आहे हा, या सेंटरला 2 डबल क्रोशेज, एका स्टिच मध्ये 2 डबल क्रोशे। पुढच्या 3 स्टिच मध्ये 3 डबल क्रोशेचा ग्रुप, 3 डबल क्रोशे 3 डबल क्रोशे 3 डबल क्रोशे। याप्रमाणे 1 2 3 पहिला ग्रुप, 1 2 3 दुसरा ग्रुप, 1 2
3 तिसरा ग्रुप. नेक्स्ट स्टिच मध्ये 2 डबल क्रोशे, 1 2. थोडक्यात आपण जे इथून सुरुवात केली 3 डबल क्रोशे 3 डबल क्रोशे 3 डबल क्रोशे मग 2 डबल क्रोशे, तेच आपण ह्या 11 डबल क्रोशे स्टिचेस केल्यानंतर पुन्हा रिव्हर्स ऑर्डरने आपण जातो आहोत. आता इथे एक एक डबल क्रोशे स्टिचेस 11 चेन्स मध्ये करायचे आहेत. 1 2 याप्रमाणे 11 डबल क्रोशे. सेकंड लास्ट स्टिच पर्यंत आपण पोहोचूयात आणि लास्ट चेन मध्ये लास्ट स्टिच मध्ये 2 डबल क्रोशे, 1 2. पहिल्या 3 चेन्स केल्या, त्यातल्या थर्ड स्टिच वर आपण स्लिप स्टिच करून सेकंड रो आपला कंप्लीट करूयात. चेन 1 आणि कट करून घेतलेला आहे. याप्रमाणे बेसिकली हे याप्रमाणे फोल्ड होणार, म्हणजे ही आपली नेक लाईन आणि इथे शोल्डर येतील. जेव्हा आपण सेकंड कलर अटॅच करू त्यावेळेला तो कुठे करायचा ते आपण आता बघूयात. आपला कॉन्ट्रास्ट कलर अटॅच करण्यापूर्वी आपण एक कन्सेप्ट क्लिअर करून घेऊयात. ते म्हणजे आता इथे आपल्या या सेकंड रो मध्ये 48 स्टिचेस झालेले आहेत, म्हणजे 48 डबल क्रोशे स्टिचेस टोटल झालेले आहेत. तर या 48 स्टिचेसचे आपल्याला डिव्हिजन करायचे आहे 4 पार्ट्स मध्ये. फ्रंट साठी आपण एक पोर्शन ठेवणार, बॅक साठी एक पोर्शन आणि 2 पोर्शन आपले स्लीव्स साठी जातील. म्हणजे 48 डिवायडेड बाय 4 आपले येतील 12. मग 12 फ्रंट साठी, 12 बॅक साठी, 12 लेफ्ट साइडच्या स्लीव्ह साठी आणि 12 राईट साइडच्या स्लीव्ह साठी. ओके, आता बघूयात एक्झॅक्टली हे कसं करायचं. आपण लास्टचे जे हे 2 डबल क्रोशे केले बरोबर, इथं स्लिप स्टिच आणि चेन 1 करून आपण यान कट केली. त्याआधी आपण हे 2 डबल क्रोशे स्टिचेस केले. त्यातल्या पहिल्या डबल क्रोशे स्टिच मध्ये मी इथे यान अटॅच करणार आहे. तुमचा जो कुठला कॉन्ट्रास्ट कलर असेल तो तुम्ही घ्यायचा आहे. इथे मी याप्रमाणे आणि डबल स्ट्रँड्सने मी पहिली चेन करणार आहे. तिथे एक नॉट प्रॉपर बसेल. पुढच्या ज्या 2 चेन्स आहेत त्या मी सिंगल स्ट्रँडने करणार आहे, कारण मला टोटल इथे चेन 3 ने सुरुवात करायची आहे. ठीक आहे. आता पुढच्या 11 स्टिचेस मध्ये एक एक डबल क्रोशे करायचे आहे, म्हणजे तो ग्रुप होईल 12. ओके, ही एक ट्रीट होईल. आपण टेल एंड्स आपल्या बरोबर कॅरी करूयात. याप्रमाणे 2 3 4 याप्रमाणे मी आणखीन 8 करून घेते. हे आपले 12 डबल क्रोशेस झाले. आता नेक्स्ट आपल्याला एक स्लीव्ह करायची आहे. त्यासाठी आपण स्टिचेस स्किप करणार आहोत. टोटल काउंट करून आपण करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. म्हणजे आता 13 नंबरच्या स्टिच पासून आपल्याला सुरुवात करायची. म्हणजे हे जे 12 स्टिचेस आपण सोडले, स्किप केले, त्याने आपली एक स्लीव्ह तयार होईल. म्हणजे 13 नंबरच्या स्टिच मध्ये मी एक डबल क्रोशे करणार आहे. याप्रमाणे इथे ही स्लीव्ह झाली. ही बॅक साइड आहे. बॅक साइडने आपण सुरुवात करतो आहोत. आता ही एक आणखीन 11 केले की फ्रंटचे जे 12 स्टिचेस आपल्याला करायचे ते तयार होतील. 2 3 4 याचप्रमाणे मी आणखीन 8 करून घेते. हे 12 डबल क्रोशेज आपण केले टोटल. आता हे पुन्हा जर तुम्ही काउंट केले तर हे 12 होणार आहेत. 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 ही आपली
दुसरी स्लीव होईल आणि पहिल्या ज्या 3 चेन्स केल्या त्यातल्या थर्ड स्टिचवर स्लिप स्टिच केली की हा राऊंड कंप्लीट होईल आपला। आणि याप्रमाणे आपण ह्या 2 स्लीव्स फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट केला। ठीक आहे, आता पुढचा रो 1 2 3 रोज आपले झाले। पहिल्या 17 चेन्स आपण राऊंड म्हणून काउंट नाही करत आहोत। पुढे चेन 3 ने आपल्याला सुरुवात करायची आहे। ठीक आहे, आता इथे आपल्याला पुन्हा फ्रिल वाढवायची आहे, म्हणजे चेन स्टिचेस आपल्याला वाढवायचे आहेत, म्हणजे ती अशी ब्रॉड फ्रिल आपली तयार होईल। बरोबर, मग ही चेन 3 आणि याच ठिकाणी आपण आणखीन एक डबल क्रोशे करूयात। बरोबर, म्हणजे हे 2 डबल क्रोशे। नेक्स्ट स्टिच मध्ये 1 डबल क्रोशे, थर्ड स्टिच मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे, फोर्थ स्टिच मध्ये 1 डबल क्रोशे। इन शॉर्ट आपला पॅटर्न आहे 2 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे, 2 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे। याप्रमाणे आपण थ्रू आउट राऊंड करूयात आणि पुन्हा आपण इथे लास्टला भेटूयात। इथे मी लास्ट 1 डबल क्रोशे केली, 2 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे या पॅटर्न प्रमाणे लास्ट स्टिच मध्ये 1 डबल क्रोशे येणार आणि पहिल्या ज्या चेन 3 केल्या त्यातल्या थर्ड स्टिचवर आपण स्लिप स्टिच करून आपला हा 4th राऊंड जो आहे तो कंप्लीट करूयात। याप्रमाणे आपली फ्रिल पुढे अशी ब्रॉड होत चालली आहे। बरोबर, आता आपला 5th रो, इथे देखील आपल्याला स्टिचेस वाढवायच्या आहेत, त्या कशा बघूयात। चेन 3 ने आपण सुरुवात करूयात आणि जिथे आता चेन 3 केलं तिथेच 1 डबल क्रोशे, नेक्स्ट स्टिच मध्ये 1 डबल क्रोशे, नेक्स्ट स्टिच मध्ये 1 डबल क्रोशे। म्हणजे आता आपला पॅटर्न आहे 2 डबल क्रोशे एका स्टिच मध्ये, नेक्स्ट 2 स्टिचेस मध्ये 1 डबल क्रोशे, इथे येणार 2 डबल क्रोशे, पुन्हा 1 डबल क्रोशे, नेक्स्ट मध्ये पुन्हा 1 डबल क्रोशे। याप्रमाणे आपण थ्रू आउट राऊंड करूयात। 2 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे, 2 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे। ओके, इथे लास्टला भेटूयात। इथे लास्ट पर्यंत मी केलेला आहे, लास्टचा ग्रुप 2 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे 1 डबल क्रोशे। आता पहिल्या ज्या 3 चेन केल्या त्यातल्या थर्ड स्टिचवर स्लिप स्टिच करून आपण हा राऊंड कंप्लीट करायचा आहे याप्रमाणे। ओके, याप्रमाणे आतापर्यंत आपला मिनी ड्रेस झालेला आहे। आता लास्ट राऊंड जो आहे तो म्हणजे ही फ्रिल आहे, ही बॉर्डर आहे, ही मी पुन्हा पहिल्याच कलरने करणार आहे। तुम्हाला जर हाच कलर कंटिन्यू करायचा असेल तर तुम्ही कंटिन्यू करू शकता, परंतु मी पुन्हा इथे पिंक कलरने बॉर्डर करणार आहे, म्हणून मी इथे चेन 1 आणि यान कट करणार आहे। ओके, आता आपल्याला पुन्हा पहिला कलर अटॅच करायचा आहे, तो कसा करायचा बघूयात। आता आपण चेन 1 स्लिप स्टिच जिथे करून यान कट केली तिथेच आपण हुक इन्सर्ट करूयात आणि आपला पहिला कलर म्हणजे माझ्यासाठी हा पिंक कलर, लाईट पिंक, तो मी अटॅच करून घेतला आणि डबल स्ट्रँड्सने पहिली चेन केली आणि पुढच्या 2 चेन्स मी सिंगल स्ट्रँड्सने करणार आहे। इथे स्टिच ही आपली प्रॉपर दिसते आणि सेकंड कलर सुद्धा अटॅच होतो। याच स्पेस मध्ये मी आणखीन 3 डबल क्रोशेस करणार आहे, 1 2 3 याप्रमाणे। पुढची चेन जी आहे ती स्किप करायची, त्याच्या नेक्स्ट स्टिच मध्ये हुक इन्सर्ट करायचं,
यान ओव्हर करून लूप वर घ्यायचं. नेक्स्ट स्टिच जी आहे ती पुन्हा स्किप करायची आणि त्याच्या पुढच्या स्टिचमध्ये आपण हे टेल एंड्स पण घेऊयात. पुढच्या स्टिचमध्ये हुक इन्सर्ट करून यान ओव्हर करून लूप वर घ्यायचं. हुक वर आहेत आपले 3 लूप, बरोबर. तर यान ओव्हर करून 3ही लूप मधून आपलं हुक बाहेर घ्यायचं याप्रमाणे. आणि हाच पॅटर्न आपल्याला थ्रू आउट फॉलो करायचा आहे. पुन्हा एकदा बघूया. या स्टिचच्या नेक्स्ट स्टिच पुन्हा 4 डबल क्रोशेज, 1 2 3 आणि 4. नेक्स्ट स्टिच स्किप करायची. त्याच्या पुढच्या स्टिचमध्ये हुक इन्सर्ट, लूप वर घेतलं. नेक्स्ट स्टिच पुन्हा स्किप. त्याच्या नेक्स्ट स्टिचमध्ये हुक इन्सर्ट करून लूप वर आणि यार्न ओव्हर करून 3ही लूप मधून आपलं हुक बाहेर याप्रमाणे. पुन्हा 4 डबल क्रोशे, स्किप, हुक इन्सर्ट करून लूप वर, स्किप, नेक्स्ट स्टिच मध्ये हुक इन्सर्ट करून लूप वर, यार्न ओव्हर करून 3 लूप मधून हुक बाहेर. याचप्रमाणे आपल्याला थ्रू आउट राऊंड याची बॉर्डर करायची आहे. इथे भेटूयात. इथे लास्टला आता आपण आलो आहोत. ही स्किप करायची, बरोबर. 4 डबल क्रोशे झाल्यानंतर स्किप, नेक्स्ट स्टिच मध्ये हुक इन्सर्ट, लूप वर घेतलं, ही स्टिच स्किप आणि पहिल्या ज्या 3 चेन्स आपण केल्या म्हणजे पहिली डबल क्रोशे त्यातल्या थर्ड स्टिचवर आपण स्लिप स्टिच करून राऊंड कंप्लीट करणार याप्रमाणे. ठीक आहे. चेन 1 आणि इथे आपण यान कट करणार आहोत. याप्रमाणे आपला मिनी ड्रेस तयार झाला. हे टेल एंड्स जे आहेत ते निडलने अथवा तुम्ही हुकवर अशा स्टिचेस घेऊन हाईड करून मग यान कट केली तरी चालेल. तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्याप्रमाणे करा. मी इथून पुढचं निडलने हे सीव करून घेणार आहे. त्याचप्रमाणे आणखीन इथेही टेल एंड आहे, ती देखील आपण आतल्या साईडने सीव करून घेऊयात. आणि मग हे सेंटरला आपण छोटासा असा बो कसा बनवायचा ते बघूयात. 12 ते 15 सेंटीमीटरचं मी यान कट करून घेतलेलं आहे. ते आपण इथे सेंटरला, सेंटरची जी स्टिच असेल त्याच्या बॅक साईडने मी हुक इन्सर्ट केलं आणि यान आपण तिथून पास करून घेऊयात. नॉर्मल आपण नॉट बांधतो त्याप्रमाणे एक नॉट बांधून घेऊयात आणि शूलेस बांधतो त्याचप्रमाणे छोटीशी शूलेस टाइप इथे नॉट बांधायची आहे. याप्रमाणे हे ऍडजस्ट करायची नॉट आणि एक्स्ट्राचे जे थ्रेड्स असतील ते आपण कट करूया. याप्रमाणे आपला मिनी ड्रेस तयार झाला. किचनला तुम्हाला लावायचं असेल तर याप्रमाणे तुम्ही अटॅच करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.